या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। इस्रोच्या चांद्रयान-3 मोहिमेच्या निमित्तानं पृथ्वीवरील पहिलाच कृत्रिम उपग्रह चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचण्याची किमया घडली आहे। अशी कामगिरी करणारा भारत पहिला देश ठरलाय। देवगड नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांच्यासह नगरसेवक रोहन खेडेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय। ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का मानला जातोय। पनवेल ते सिंधुदुर्ग पर्यंत जाणारा मुंबई गोवा महामार्गावरील महामार्गाची एक लेन 100% पूर्ण होईल असा दावा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय। भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाला अभिवादन म्हणून यावर्षीचा नौसेना दिवस सिंधुदुर्ग किल्ला इथं होणार आहे। हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लौकिकाला साजस आणि भव्य दिव्य अशा स्वरूपात व्हावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले। माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे धाकटे सुपुत्र तेजस ठाकरे आणि त्यांच्या टीमनं सापाच्या आणखीन एका नव्या प्रजातीचा शोध आंबोली परिसरात लावलाय। सह्याद्री ऑफिस असं या सापाच्या नव्या प्रजातीचं नाव आहे। कणकवलीतील वनपाल या पदावर कार्यरत असलेल्या सत्यवान सुतारांनी लाकूड वाहतूक परवाना पासवर लाकूड वाहतूक करणाऱ्या वाहनाचा फोटो लावण्याऐवजी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांचा फोटो लावला असल्याचं माहिती अधिकारातून मिळवलेल्या माहितीतून समोर आलंय। कणकवलीतील सर्व्हिस रस्त्यावर बांधण्यात आलेल्या गटारात डंपर कलंडला, यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला होता। क्षेत्रफळमधील वन विभागाच्या राखीव जंगलात असलेल्या खैराची झाडं तोड करणाऱ्या 3 आरोपींपैकी 2 फरार आरोपींना अटक करण्यात येऊन सावंतवाडी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 24 ऑगस्ट पर्यंत वनकोठडी सुनावण्यात आली आहे। सिंधुदुर्ग रत्नागिरी किनारपट्टीतील बीचेस लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी 27 ते 29 या कालावधीत आचरा ते देवबाग संगम या किनारपट्टीवरील गावांमध्ये सागरी यात्रेचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती पत्रकार परिषदेत ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी दिली आहे। श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरामध्ये वस्त्रसंहिता म्हणजेच ड्रेस कोड लागू करण्यात आलाय। तसेच या नियमांमुळे कुणीही दर्शनापासून वंचित राहू नये यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या। कोकण रेल्वे मार्गावर प्रवाशांची वाढलेली गर्दी लक्षात घेऊन नियमित एक्सप्रेस गाड्यांना अतिरिक्त डबे जोडण्याचा निर्णय रेल्वेने घेतलाय। आंबोली परिसरात निसर्ग पर्यटनासाठी रितसर परवानगी मिळावी, वन व्यवस्थापन समिती आंबोलीच्या माध्यमातून वन विभाग सावंतवाडी यांच्याकडे परवानगीची मागणी करण्यात आली होती, याला यश मिळालंय। भल्ली भल्ली भावय म्हणत ढोल ताशांच्या गजरात देवगडातील चाफेड गावठण येथील श्री कुलस्वामिनी मंदिरात भावई उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा करण्यात आला। सावंतवाडीतील नगर परिषदेसमोर कर्मचारी उपाशीपोटी ठिय्या आंदोलन करत होते, याची दखल घेत सामाजिक बांधिलकीच्या समीरा खलील यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली। 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी भाष्य केलंय। सुनावणी घेण्यात कोणतीही दिरंगाई होणार नाही असं ते म्हणाले। दक्षिण गोव्यातील एका मंत्र्याच्या पुतण्याच्या पर्यटकांशी रस्त्यावर फ्री स्टाईल स्ट्रीट फाईटच्या एका व्हिडिओनं खळबळ उडाली आहे। या माजी मंत्र्याचं नाव आवेरतान फुर्तादो असं आहे। तुळजापूरला देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या कारला अपघात झाला। या अपघातात 4 महिलांचा मृत्यू झाला असून 6 जण जखमी झाले। आता बोर्डाच्या परीक्षा वर्षातून 2दा घेतल्या जातील। केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं बुधवारी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगानं विद्यार्थ्यांसाठी एक नवीन अभ्यासक्रम फ्रेमवर्क जारी केला। मराठमोळा अभिनेता सिद्धार्थ चांदेकरनं त्याची आई सीमा चांदेकर यांचं दुसरं लग्न लावून दिलंय। सिद्धार्थ चांदेकर यानं आईच्या लग्नाचा एक फोटो इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलाय। IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांना मोठा दिलासा मिळालाय। फोन टॅपिंग प्रकरणी सीबीआयनं दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट न्यायालयानं स्वीकारलाय। लक्षद्वीपमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार मोहम्मद फैजल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा धक्का बसलाय। खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी केरळ उच्च न्यायालयानं त्यांना ठोठावलेल्या शिक्षेला स्थगिती देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी रद्द केला। मिझोरामच्या एझॉलमध्ये बांधकाम सुरू असलेल्या रेल्वे पूल कोसळून 17 जणांचा मृत्यू झाला। ही घटना सायरंग परिसरात घडली आहे। भारतात सार्वजनिक वाहतुकीसाठी प्रथमच हायड्रोजन इंधनाचा वापर सुरू होणार असून देशातील पहिली हायड्रोजन बस लेहमध्ये धावणार आहे। जागतिक बॅडमिंटन स्पर्धेत ऑलिम्पिक पदक विजेती PV सिंधू हिला पराभवाचा सामना करावा लागलाय, त्यामुळे या प्रतिष्ठेच्या स्पर्धेतील तिचं आव्हान संपुष्टात आलंय। पुढच्या महिन्यात धूमकेतू दुर्बिणीशिवाय उघड्या डोळ्यांनी पाहता येऊ शकेल। या धूमकेतूचं नाव निशुमुरा असं आहे। तो 13 सप्टेंबरला पृथ्वीजवळून जाईल।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.